सामाजिक सुधारणावरचं हे आपलं रिव्हिजन लेक्चर आहे. आज आपण रिव्हिजन करणार आहोत सर्व सामाजिक सुधारणांची. ज्यांनी काहीच अभ्यास केला नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तर अत्यंत इम्पॉर्टंट आहे, आणि ज्यांचा अभ्यास झालेला आहे तर त्यांनी एकदा हे रिवाईज करून घ्या. सर्वात प्रथम पाहूया महात्मा फुले. तर एक्झाममध्ये प्रश्न येतो की त्यांना कोणकोणती नावं दिलेली आहेत. एक्झाममध्ये विचारतात की सामाजिक क्रांतीचे जनक कोण, महाराष्ट्राचे आद्य समाज सुधारक कोण, किंवा महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर किंग कोण, असे प्रश्न येतात. तर त्यावेळी लक्षात ठेवा महात्मा फुलेंना ही सर्व नावं आहेत. पहिलं आहे सामाजिक क्रांतीचे जनक, दुसरं महाराष्ट्राचे आद्य समाज सुधारक, तीन महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर, त्याच्यानंतर सयाजीराव गायकवाड यांनी त्यांना बुकर टी वॉशिंग्टन अशी उपमा दिली होती. एक्झाममध्ये प्रश्न येऊ शकतो की बुकर टी वॉशिंग्टन ही उपमा कोणी दिली होती, तर सयाजीराव गायकवाड यांनी महात्मा फुले यांना दिली होती. त्याच्यानंतर त्यांना आधुनिक भारतातील स्त्री शिक्षणाचे जनक असंसुद्धा म्हटलं जातं. तसेच त्यांनी स्वतःला, म्हणजे महात्मा फुले यांनी स्वतःला एक उपाधी दिली होती, कुलवाडी भूषण. तर हे सहाच्या सहा नावं व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा. पुढचं आहे साहित्य संपदा. साहित्य संपदावर सर्वात जास्त प्रश्न येतात. तर महात्मा फुले यांनी लिहिलेली पुस्तकं कोणती, तर एकीकडे पुस्तकांची यादी आहे, एकीकडे हे वर्ष आहेत. आता बघा, तुम्हाला हे वर्ष वगैरे काही सर्व लक्षात ठेवण्याची गरज नाही, फक्त तुम्ही हा सिक्वेन्स जरी लक्षात ठेवला की पहिलं कोणतं पुस्तक आलं, तर पहिले आले ब्राह्मणांचे कसब, त्याच्यानंतर गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, सत्यार एक आणि दोन, इशारा आणि सार्वजनिक सत्यधर्म. सर्वात प्रथम हे लक्षात ठेवा की महात्मा फुले यांनी काढलेलं पहिलं पुस्तक होतं ब्राह्मणांचे कसब. यांमध्ये त्यांनी ब्राह्मण कशा पद्धतीने शूद्रांची पळवणूक करतात हे त्यांनी सांगितलेलं होतं. हे आलं होतं 1869. त्याच्यानंतर गुलामगिरी आलं 1873. शेतकऱ्यांचा आसूड आलं 1883. सर्वात प्रथम जे पहिलं होतं ब्राह्मणांचे कसब याचं वर्ष लक्षात ठेवा, आणि शेवटचं जे आहे सार्वजनिक सत्यधर्म 1899 त्याचं वर्ष लक्षात ठेवा. त्याच्यानंतर एक्झाममध्ये प्रश्न येतो की महात्मा फुले यांनी लिहिलेलं शेवटचं पुस्तक कोणतं, किंवा त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालेलं पुस्तक कोणतं, तर सार्वजनिक सत्यधर्म, याला नीतीधर्माचा मरकोश असं सुद्धा म्हटलं जातं. हा शेवटचा ग्रंथ होता आणि तो त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झाला होता. त्याच्यानंतर एक नोट आहे, महात्मा फुले यांनी लिहिलेलं एक नाटक होतं, मराठी नाटक 1885, त्याचं नाव होतं तृतीय रत्न. तृतीय रत्नमध्ये त्यांनी तीन गोष्टींचा उल्लेख केला होता, जल, अन्न आणि शिक्षण. यात त्यांनी ब्राह्मणी मूर्तीपूजेवर आधारित हे नाटक होतं. महात्मा फुले यांची ही पहिली साहित्यिक कृती होती. एक्झाममध्ये प्रश्न आला की तृतीय रत्न हे कशावर आधारित आहे, तर ब्राह्मणी मूर्तीपूजेवर. आणि तृतीय रत्न हे नाटक कोच कोणी लिहिलं, तर लक्षात ठेवा हे महात्मा फुले यांनी लिहिलं होतं. पुढचं सत्यशोधक समाज. एक्झाममध्ये प्रश्न येतो की सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली, तर महात्मा फुले यांनी. कधी केली, 24 सप्टेंबर 1873. त्याच्यानंतर यांचं ब्रीदवाक्य होतं, सर्व साक्षी जगतपती त्याला नकोच मध्यस्थी. सत्यशोधक समाजाचे जे होतं वृत्तपत्र होतं, मुखपत्र होतं, ते आहे दीनबंधू. दीनबंधूंचे संस्थापक आणि संपादक होते कृष्णराव भालेकर. सामाजिक गुलामगिरीविरुद्ध आवाज उठवला सत्यशोधक समाजाने. त्याच्यानंतर ब्राह्मणी वृत्तीच्या जुलमातून सामान्य माणसाच्या मुक्तीसाठी प्रयत्न केला. याच्यात तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे की स्थापना कधी झाली, कोणी केली, त्याच्यानंतर दीनबंधू हे त्यांचे मुखपत्र होतं आणि याचे संपादक होते कृष्णराव भालेकर. पुढचं महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या शाळेविषयी प्रश्न येतो. पहिली शाळा सुरू केली होती भिडेवाडा बुधवार पेठेत 1848 3 सप्टेंबर. त्याच्यानंतर दुसरी शाळा सुरू केली चिपळूणकर वाडा. तिसरी शाळा सुरू केली रस्तापेठ आणि वेताळपेठ इथं 4 शाळा 1852. या चारही शाळा मुलींसाठी सुरू केल्या. वेताळपेठ इथेच त्यांनी अस्पृश्य मुलांसाठी पहिली शाळा सुरू केली. बघा, एक्झाममध्ये प्रश्न येतो की अस्पृश्य मुलांसाठी पहिली शाळा कधी सुरू केली. या बाकीच्या ज्या 4 होत्या या मुलींसाठी सुरू केलेल्या होत्या, परंतु अस्पृश्यांच्या मुलांसाठी पहिली शाळा सुरू करण्यात आली होती वेताळपेठ इथं 1852. त्याच्यानंतर बालहत्या प्रतिबंधक गृह. बघा, बालहत्या प्रतिबंधक गृह याची स्थापना झाली 1863. उद्देश होता ब्राह्मण विधवांसाठी, स्त्रियांचे सुरक्षित प्रसूतीकरण करण्यासाठी त्यांनी स्वतःचं घरातच बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. इथंच काशीबाई नामक एका स्त्रीने यशवंत मुलास जन्म दिला. आणि त्याच्यानंतर 1873 या यशवंत मुलास जे आहे महात्मा फुले यांनी दत्तक घेतला, आणि हाच पुढे डॉक्टर यशवंत म्हणून ओळखला जातो. पुढे एक्झाममध्ये आत्ताच लेटेस्ट ग्रुप सीच्या एका एक्झाममध्ये प्रश्न विचारला होता की महात्मा फुले यांचे सहकारी कोण,
खालीलपैकी कोणकोण आहेत तर नावं लक्षात ठेवा, सदाशिव बब्बाळ गावडे, सखाराम परांजपे, नारायण मेघाजी लोखंडे, केशव शिवराम भवाळकर. आता नारायण मेघाजी लोखंडे यांनी पहिली कामगार संघटनासुद्धा स्थापन केली होती, तिचं नाव होतं मिल हँड असोसिएशन सोसायटी 1884 मध्ये. त्याच्यानंतर सदाशिव गावंडे, परांजपे आणि केशव शिवराम भवाळकर यांनी महात्मा फुले यांना शाळा सुरू करण्यासाठी मदत केली होती. पुढे महात्मा फुलेंविषयी इतर माहिती, तर महात्मा फुले यांनी नेटिव्ह फिमेल स्कूलची स्थापना केली. त्यांच्या मते वेद हे अपौरुषीय नाहीत, त्यांचा लिखाणसुद्धा एका व्यक्तीनेच केलेलं आहे. महात्मा फुले यांच्या जीवनावर थॉमस पेन यांच्या राईट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा प्रभाव होता. विष्णू शास्त्री चिपळूणकर हे त्यांचे टीकाकार होते. 1888 मध्ये जेव्हा इंग्लंडचे युवराज ड्यूक ऑफ कॅनड भारतावर आले होते आणि त्यांच्या सन्मानार्थ हरिरावजी चिपळूणकर यांनी एक कार्यक्रम आयोजित केला होता, तर त्यावेळी महात्मा फुले यांनी भारतातील शेतकऱ्यांची स्थिती दाखवण्यासाठी शेतकरी वेश परिधान करून गेले होते. पुढे जेव्हा 1882 मध्ये हंटर कमिशन भारतात आलं भारतीय शिक्षणाची गुणवत्ता कशी आहे तपासण्यासाठी, तर त्यावेळी हंटर कमिशनसमोर साक्ष देताना महात्मा फुले यांनी सांगितलं की तुम्ही जो सर्व पैसा गोळा करतात तर तो शेतकरी मुलांसाठी खर्च करा आणि त्याच्यानंतर 12 वर्षाखालील मुलामुलींना मोफत आणि सक्तीचे शिक्षण करा. त्याच्यानंतर महात्मा ही पदवी त्यांना कोणी देण्यात आली, कधी दिली, तर महात्मा ही पदवी त्यांना मुंबईच्या जनतेने दिलेली आहे. 1888 मध्ये राव बहादूर वट्टेकर यांच्या हस्ते त्यांना महात्मा ही पदवी देण्यात आली होती. ते पुणे महानगरपालिकेत नगरसेवकसुद्धा होते. त्याच्यानंतर शेतकऱ्यांनी सावकाराविरुद्ध एक बंड केलं होतं, त्याचंसुद्धा त्यांनी नेतृत्व केलं होतं, त्यालाच म्हणतात खतफोडीचे बंड. एक्झाममध्ये प्रश्न आला की खतफोडीचे बंड कोणाच्या नेतृत्वाखाली झाले, तर महात्मा फुले. तरी सर्व माहिती होती महात्मा फुले यांच्याविषयी अत्यंत कमी वेळेत, मोजून 5 मिनिटात आपण ही सर्व माहिती रिवाईज केलेली आहे. लेक्चर फार फास्ट घेतले पण आपल्याकडे वेळच तेवढा कमी आहे, त्याच्यामुळे आपल्याला फास्ट गोष्टी घ्याव्याच लागणार आहेत. तर ही सर्व माहिती एका वेळी ऐकून घ्या आणि ही PDF तुम्हाला आमच्या वेबसाईट किंवा टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही ती पाठ करून टाकायची नंतर, भेटल्यानंतर हे लेक्चर ऐकल्यानंतर ती पाठांतरा लागायचं आणि दुसरं काहीही वाचण्याची गरज नाही. अत्यंत प्रिकॉशनने 2-3 पुस्तकांचा संदर्भ घेऊन हे नोट्स बनवलेले आहेत, त्याच्यामुळे दुसरं काही वाचण्याची गरज नाही, वेळ पण नाही आहे तेवढा. हे जशाच्या तशा पाठांतर करण्याचा प्रयत्न करायचा. पुढचे समाज सुधारक पाहणार आहोत आपण राजश्री शाहू महाराज. राजश्री शाहू महाराज यांचं मूळ नाव होतं यशवंतराव घाटके. आता यांच्या घराण्याविषयी विचारलं जातं कोणत्या घराण्यातून आले होते हे, तर घाटगे घराण्यातले होते. यांचं उच्च शिक्षण राजकोट येथे झालं. 1920 मध्ये माणगाव येथे जी अस्पृश्यांची परिषद त्यांनी भरवली होती त्यांचे अध्यक्ष होते आंबेडकर. एक्झाममध्ये प्रश्न येतो की माणगाव येथे अस्पृश्यांची परिषद कोणी भरवली, तर राजश्री शाहू महाराज. त्याच्यानंतर 1920 मध्ये हुबळी कर्नाटक येथे झालेल्या ब्राह्मणोत्तर सामाजिक परिषदेचे सुद्धा त्यांनी अध्यक्षपद भूषवले. त्याच्यानंतर पुढचं इम्पॉर्टंट आहे 1911 मध्ये कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची शाखा त्यांनी स्थापन केली आणि त्याचे अध्यक्षपद त्यांनी भास्करराव जाधव यांना दिले. पुढचं, त्याच्यानंतर त्यांनी सदाशिव बेनाडीकर किंवा सदाशिवराव पाटील यांना नवीन शंकराचार्य किंवा पहिले शंकराचार्य म्हणून नियुक्त केले आणि यांना शास्त्र जगद्गुरू ही पदवीसुद्धा दिली. एक्झाममध्ये प्रश्न येतो शास्त्र जगद्गुरू ही पदवी कोणाला दिली होती, तर सदाशिवराव पाटील किंवा सदाशिवराव बेनाडीकर. त्यांना भारतातली विद्यार्थी वसतिगृहाचे आद्यजनक म्हणतात, कारण की जवळपास त्यांनी 23 वसतिगृह सुरू केली होती वेगवेगळ्या समाजांसाठी. सर्वात प्रथम त्यांनी सुरू केली होती व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग, ही मराठा विद्यार्थ्यांसाठी होती. 1901 मध्ये पहिले वसतिगृह होतं आणि कर्मराव भाऊराव पाटील हे याच वसतिगृहाचे विद्यार्थी होते. मिस क्लार्क वसतिगृह 1907 मध्ये अस्पृश्यांसाठी सुरू केलं. एक्झाममध्ये प्रश्न आला की अस्पृश्यांसाठी कोणतं वसतिगृह सुरू केलं होतं, तर मिस क्लार्क. मराठांसाठी कोणतं होतं, व्हिक्टोरिया मराठा बोर्डिंग. त्याच्यानंतर सरकारी नोकरीत, राजदरबारात असणाऱ्या सरकारी नोकरीत 50% मागासवर्गीयांसाठी जागा राखीव ठेवण्याचा त्यांनी निर्णय घेतला. त्याच्यानंतर कुलकर्णी वतने आणि महार वतने ही त्यांनी 1918 मध्ये कायदा करून बंद केली आणि कुलकर्णींच्या ऐवजी त्यांनी तलाट्यांची नियुक्ती केली. त्याच्यानंतर 1917 मध्ये त्यांनी विधवा पुनर्विवाह कायदा मंजूर केला, जो फार महत्त्वाचा होता. त्याच्यानंतर पाटील स्कूल व तलाठी स्कूलची स्थापना त्यांनी 1918 मध्ये केली. राधानव नगरी हे नवीन गाव वसवले आणि तेथेच त्यांनी राधानगरी हे धरणसुद्धा बांधले 1908 मध्ये.
एग्जाम मध्ये प्रश्न येतो की राधानगरी हे गाव कोणी वसवले किंवा राधानगरी हे धरण कोणी बांधले, तर राजश्री शाहू महाराज। त्याच्यानंतर राजश्री शाहू महाराज यांना विविध नावं देण्यात आली होती, जसं यांच्या राज्याला म्हणायचे लोक कल्याणकारी राज्य, वेलफेअर स्टेट म्हणायचे, यांना लोकांचा राजा म्हणायचे, माणसातील राजा आणि राजातील माणूस, सर्वांग पुरुष राष्ट्रपुरुष ही महर्षी शिंदे हे म्हणायचे। त्याच्यानंतर तुम्हाला लक्षात ठेवायचं ते आहे की ही वॉज अ किंग बट अ डेमोक्रॅटिक किंग, हे भाई माधवराव बागल यांनी दिलेली उपाधी होती की ही वॉज अ किंग बट अ डेमोक्रॅटिक किंग। त्याच्यानंतर त्यांना राजश्री पदवी कधी देण्यात आली, जेव्हा ते अध्यक्षपदी होते अखिल भारतीय क्षत्रिय कुर्मीय महासंघ, तर याचं 13वं परिषद भरलं होतं कानपूर येथे 1919 मध्ये। तर त्यावेळी राजश्री शाहू महाराजांना त्यांच्या बहुजन कार्याबद्दल त्यांना ही राजश्री ही पदवी बहाल करण्यात आली। त्याच्यानंतर त्यांनी सुरू केलेली काही वृत्तपत्रे होती विजयी मराठा, भगवा झेंडा आणि जागरूक बहुजनांच्या उद्धारासाठी। तर अत्यंत कमी माहिती घेतलेली आहे, पण हीच माहिती जी आहे इम्पॉर्टंट आहे, ही जशीच्या तशी व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा। आता पुढचे समाजसुधारक पाहूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येवला येथील परिषदेत 1935 मध्ये सांगितलं होतं, मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही। एक्झाममध्ये प्रश्न येतो की कुठल्या परिषदेत त्यांनी ही घोषणा केली होती, तर ती येवला परिषद होती 1935 मध्ये। त्याच्यानंतर त्यांनी धर्मांतर केलं होतं 14 ऑक्टोबर 1956 मध्ये, बौद्ध भिक्षू महस्तीवीर चंद्रमणी यांच्या हस्ते त्यांनी धर्मांतर केलं होतं। त्यांच्या मते बंदिस्त वर्ग म्हणजे जात। त्याच्यानंतर त्यांना PhD मिळाली होती कोलंबिया विद्यापीठाकडनं, त्याच्यासाठी त्यांनी प्रबंध लिहिला होता नॅशनल डिव्हिडंट ऑफ इंडिया, 1916 मधली ही गोष्ट आहे। त्याच्यानंतर त्यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी देण्यात आली 1923 मध्ये, लंडन विद्यापीठाने दिली होती द प्रॉब्लेम ऑफ रुपी या प्रबंधासाठी। आता यांचे हे प्रबंध, युनिव्हर्सिटी आणि डिग्री ही लक्षात ठेवा, याच्यावर फार सारे प्रश्न येतात। तर PhD डिग्री देण्यात आली होती कोलंबिया विद्यापीठकडून नॅशनल डिव्हिडंट ऑफ इंडिया या प्रबंधासाठी, आणि डॉक्टर ऑफ सायन्स 1923 लंडन विद्यापीठ द प्रॉब्लेम ऑफ रुपी। त्याच्यानंतर त्यांनी खालील ग्रंथांमध्ये काम केलं, म्हणजे खूप सारे ग्रंथ आहेत, परंतु तुम्ही एवढे जरी व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवले किंवा वाचून ठेवले तरी फार आहे। द प्रॉब्लेम ऑफ रुपी 1922, इनहॅलिशन ऑफ कास्ट 1936, हू वेअर दी शुद्रॉज 1946। तर हा जो ग्रंथ आहे हा त्यांनी महात्मा फुले यांना अर्पण केलेला होता। द बुद्ध अँड इज दम 1957 हा त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित करण्यात आला होता। एक्झाममध्ये जर प्रश्न आला की आंबेडकर यांच्या मृत्यूनंतर कोणता ग्रंथ प्रकाशित झाला, द बुद्ध अँड इज दम 1957। पुढे त्यांनी सुरू केलेली नियतकालिके, तर त्यांनी सुरू केलेली सर्व नियतकालिके हे पाक्षिक होते, म्हणजे 15 दिवसातनं एक आवृत्ती यायची। त्याच्यामध्ये मुकनायक हे सर्वात प्रथम सुरू केलं गेलं 1920 मध्ये, त्याच्यानंतर बहिष्कृत भारत 1927 मध्ये, समता हे 1928 मध्ये, जनता 1930 मध्ये, प्रबुद्ध भारत 1956 मध्ये। याच्यामध्ये जे आहे जनता आणि समता यांची वर्ष तुम्ही एकावेळी कन्फर्म करून घ्या। आता मुकनायक याला जे होतं म्हणजे शैलीच्या सौंदर्याने सजलेलं गद्य असं सुद्धा म्हटलं जायचं। या मुकनायकाच्या पेपरमध्ये पाक्षिकमध्ये संत तुकारामांची वचने असायची आणि बहिष्कृत भारतमध्ये संत ज्ञानेश्वरांची वचने असायची। जनता हे जे होतं स्वतंत्र मजूर पक्षाचं मुखपत्र होतं, आणि जनताचं नंतर नामांतर करून प्रबुद्ध भारत हे सुरू करण्यात आलं। म्हणजे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मुकनायक, प्रबुद्ध भारत, जनता, समता आणि प्रबुद्ध भारत, बहिष्कृत भारत। तर अशा जो सिक्वेन्स आहे तो व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवा। पुढचं आहे बहिष्कृत हितकरणी सभा, याची स्थापना 9 मार्च 1924 मध्ये झाली। याचं ब्रीदवाक्य होतं शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हा। याचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। बहिष्कृत समाजामध्ये शिक्षणाचा प्रसार करणे हा या सभेचा उद्दिष्ट होता। त्याच्यानंतर सत्याग्रहांविषयी विचारलं जातं, तर 1927 मध्ये त्यांनी रत्नागिरीतील महाड येथे 14 तळ्याचा सत्याग्रह केला आणि तो सर्वांसाठी ओपन करून दिला। त्याच्यानंतर त्याच वर्षी महाड येथे मनुस्मृती या ग्रंथांचं त्यांनी दहन केलं। त्याच्यानंतर नाशिक येथील काळाराम मंदिर 1930 मध्ये त्यांनी सत्याग्रह केलं, आणि या सत्याग्रहाचं नेतृत्व केलं होतं कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी। त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडन येथे झालेल्या सर्व ज्या राऊंड टेबल कॉन्फरन्स आहे, ज्यांना गोलमेज परिषद म्हणतात, तिथं उपस्थित होते। तिथं त्यांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती।
त्याच्यानंतर येतो पुणे करार. पुणे कराराविषयी विचारलं जातं हा कधी झाला, तर हा 1932 झाला. म्हणून तुम्हाला हे साल लक्षात ठेवायचं आहे, हा कोणाकोणात झाला तर महात्मा गांधीजी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. परंतु टेक्निकली बघायला गेलं तर हा दोन व्यक्तींमध्ये झाला होता. एक पंडित मदन मोहन मालवीय, कारण की त्यांनी सवर्णांकडनं त्या करारावर स्वाक्षरी केल्या होत्या, आणि दलितांकडनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यावेळी महात्मा गांधी एरवडा जेलमध्ये होते, कारण की त्यावेळीचे पंतप्रधान इंग्लंडचे रॅमसे मॅकडोनल्ड यांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची घोषणा केली. मग हिंदू धर्मामध्ये फूट पडू नये यासाठीच महात्मा गांधीजी यांनी जे आहे एरवडा जेलमध्ये उपोषण सुरू केलं. मग त्याच्यानंतर आंबेडकर आणि गांधीजींमध्ये करार झाला, आणि त्याच्या अंतर्गत राखीव मतदारसंघाची तरतूद करण्यात आली, स्वतंत्र मतदारसंघाची नाही. त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेले पक्ष, तर स्वतंत्र मजूर पक्ष त्यांनी स्थापन केला होता 1936. त्याचं मुखपत्र होतं जनता. शेड्यूल कास्ट फेडरेशन 1942 सुरू केली होती, हा पक्ष सुरू केला होता सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्य करण्यासाठी. याचंच नंतर रूपांतर करण्यात आलं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. याच्यासाठी, या पक्षासाठी त्यांना अप्पा दुरई यांचे जे आहे तर ती प्रेरणा लाभली होती. त्याच्यानंतर समाज समता संघ 1927 सुरू केलं होतं, आणि या संघटनेअंतर्गतच त्यांनी समता, जनता, प्रबुद्ध भारत ही पत्रे सुरू केली. त्याच्यानंतर श्रीलंका, म्यानमार, नेपाळ या तिन्ही देशांमधील बौद्ध परिषदेत ते उपस्थित होते. आता त्यांनी संपादित केलेल्या पदव्या, आता यांचं काही वर्ष वगैरे लक्षात ठेवण्याची गरज नाही, फक्त एकावेळी हे रीड करून घ्या. त्यांनी बी ए, एम ए, पी एच डी, एम एस सी, बार ॲट लॉ, डी एस सी, एल एल डी आणि डी लिट अशा जवळपास 32 त्यांच्याकडे पदव्या होत्या. मग त्यांच्यापैकी हे जरी लक्षात ठेवलं, बी ए, एम ए, पी एच डी, त्याच्यानंतर एम एस सी, बार ॲट लॉ, डी एस सी, एल एल डी, डी लिट, त्याच्यानंतर एक्झाममध्ये प्रश्न आला अवघडच तर विचारू शकतात बी ए कशामध्ये केलं, एम ए कशामध्ये केलं. तर बी ए त्यांनी राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्रामध्ये केलं होतं. पी एच डी संबंधीचा विषय तो आपण ऑलरेडी पाहिलेला आहे. त्याच्यानंतर डॉक्टर ऑफ सायन्सचा विषयसुद्धा आपण आधी पाहिलेला आहे. तरी संपूर्ण माहिती होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी. आता पुढचे समाजसुधारक पाहूया, महर्षी कर्वे. महर्षी कर्वे यांचं पूर्ण नाव होतं धोंडो केशव कर्वे. हे यांचं मूळ गाव होतं मुरुड. यांचा जन्म झाला होता 1858. यांचं एक आत्मचरित्र होतं, त्याचं नाव आहे आत्मवृत्त, लुकिंग बॅक. तर हे लक्षात ठेवा, एक्झाममध्ये ऑलरेडी एकावेळी विचारलं गेलं की लुकिंग बॅक हे आत्मचरित्र कोणी लिहिलं, तर महर्षी कर्वे. टिळकांनी जेव्हा राजीनामा दिला, त्यांनी फुल वेळ राजकारणात उतरण्याचा निर्णय घेतला, तर त्यावेळी फर्ग्युसन कॉलेजमध्ये गणित विषय शिकवायला लागले गोखलेंच्या आग्रहास्तर. त्याच्यानंतर पंडित रमाबाई यांची एक संस्था होती शारदा सदन. या शारदा सदन येथील विधवाशी त्यांनी पुनर्विवाह केला. गोदूताईंशी त्यांनी विवाह केला आणि त्यांना नंतर आनंदीताई असं नाव दिलं. त्यांनी स्थापन केलेल्या संस्था, याच्यावर सर्वात जास्त प्रश्न येतो. पहिली संस्था स्थापन केली होती ती होती विवाह तोजक मंडळ. 1893 पुणे येथे विधवांचे पुनर्विवाह घडून आणण्यासाठी. त्याच्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट आहे अनाथ बालिकाश्रम. 1896 पुणे येथे स्थापन केलं, विधवा स्त्रियांना स्वावलंबी बनवणे, शिक्षण देऊन. त्याच्यानंतर महिला विद्यालयाची स्थापना केली 1907 हिंगले येथे. मातृभाषेतूनच शिक्षण द्यावे असा त्यांचा आग्रह होता. महिला विद्यालय आणि महिला विद्यापीठ या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, थोडं लक्षात ठेवा. निष्काम कर्ममठ 1910 यांनी असं सांगितलं, याचा उद्देश असा होता की लोकसेवा ज्यांच्या अंगी आहे अशा लोकांना काम करायचं आहे, तर त्यांच्यासाठी ही एक संस्था आहे. महिला विद्यापीठ 1916 याची स्थापना झाली मुंबईमध्ये, SNDT विद्यापीठ. याची प्रेरणा त्यांनी जपान वुमेन्स स्कूलमधून घेतली होती. त्याच्यानंतर समता संघ 1944, याच्यासाठी त्यांनी मानवी समता हे मासिकसुद्धा सुरू केलं होतं. जातीभेद व अस्पृश्यतेचे निर्मूलन करून समता प्रस्थापित करणे हे समता संघाचे उद्दिष्ट होते. पुढचं, ग्राम प्राथमिक शिक्षण मंडळ 1936. ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी ही संस्था त्यांनी स्थापन केली होती. त्याच्यानंतर यांना दोन पुरस्कार मिळाले होते, एक आहे पद्मविभूषण 1955 आणि भारतरत्न 1958. भारतरत्न मिळणारे हे पहिले महाराष्ट्रीयन होते. त्याच्यानंतर दुसरे महाराष्ट्राचे व्यक्ती होते पांडुरंग वामन काणे. त्याच्यानंतर यांना 3 ठिकाणच्या कॉलेजतून डिलीटची डिग्री देण्यात आली होती, SNDT पुणे आणि बनारस. हे वर्ष दिलेलं आहे, हे काही लक्षात ठेवायची गरज नाही. SNDCचा लॉंग फॉर्म आहे श्रीमती नाथीबाई दामोदर ठाकरसी. आता पुढचे आणि शेवटचे जे एक्झामसाठी इम्पॉर्टंट आहे ते आहे गोपाळ गणेश आगरकर. गोपाळ गणेश आगरकर हे मवाळ वृत्तीचे होते, तर लोकमान्य टिळक हे जहाल वृत्तीचे होते. JS मिल्स आणि
एच स्पेन्सर यांचा फार मोठा प्रभाव होता गोपाळ गणेश आगरकरांवर. गोपाळ गणेश आगरकर हे बुद्धिप्रामाण्यवादाचा पुरस्कार करायचे. सामाजिक सुधारणेशिवाय राजकीय चळवळ निरुपयोगी आहे असं त्यांचं म्हणणं होतं आगरकरांचं. आणि टिळकांचं म्हणणं राहायचं, आधी आपल्याला राजकीय स्वातंत्र्य पाहिजे, मग सामाजिक स्वातंत्र्य आपण नंतर घेत बसू. हे फर्ग्युसन कॉलेजचे दुसरे प्राचार्य होते. 1892 ते 1895 या कालावधीत ते फर्ग्युसन कॉलेजमध्ये इतिहास व तर्कशास्त्र शिकवित. वामन शिवराव आपटे हे फर्ग्युसन कॉलेजचे पहिले प्राचार्य होते. त्याच्यानंतर टिळक आणि आगरकर यांची मैत्री फार गाजलेली होती, तर यांनी दोन वृत्तपत्रं सुरू केलेली होती, केसरी आणि मराठा. केसरी हे मराठीमध्ये होतं आणि मराठा मात्र इंग्रजीमध्ये होतं, म्हणून थोडंसं लॉजिक लावायचं की इथं क्रॉसमध्ये आहे की केसरी हे मराठीमध्ये आहे आणि मराठा हे मात्र इंग्रजीमधलं होतं. 4 जानेवारी 1881 आणि हे स्थापन झालं 2 जानेवारी 1881. केसरीचे संपादक होते गोपाळ गणेश आगरकर, मराठाचे संपादक होते बाळ गंगाधर टिळक. साहित्य संपदा, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे त्यांचं पुस्तक होतं. मग आमचे म्हणजे कोण? आगरकर आणि टिळक. गुलामगिरीचे राष्ट्र, वाक्यमीमांसा याच्यामध्ये त्यांनी मराठी व्याकरणाविषयी पुस्तक लिहिलं. विकार विलसितमध्ये त्यांनी शेक्सपियरचं हॅमलेट हा जो ग्रंथ आहे याचं मराठीत भाषांतर केलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली 1880 मध्ये. त्याच्यासाठी त्यांना 3 लोकांची मदत भेटली, 3 लोकांनी मिळून स्थापन केली होती. एक आहे गोपाळ गणेश आगरकर, लोकमान्य टिळक, विष्णूशास्त्री चिपळूणकर. 1884 मध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना करण्यात आली. मग याच्यामध्ये टिळक होते, आगरकर होते आणि अन्य काही सदस्य होते. 1888 मध्ये त्यांनी सुधारक नावाचं हे वृत्तपत्र सुरू केलं, कारण की त्यांनी केसरीमधनं त्याचा राजीनामा दिला. पाश्चिमात्य शिक्षणाचा स्वीकार हे या सुधारकाचं उद्देश होतं. त्यांचं एक ब्रीद वाक्य होतं, इष्ट असेल तेच बोलणार, साध्य असेल तेच करणार, जे खरं असेल तेच बोलणार आणि जे माझ्याकडनं होऊ शकेल मी तेच करणार. तर अशा प्रवृत्तीचे होते गोपाळ गणेश आगरकर. तर हे 5च महाराष्ट्र जे आहेत, महाराष्ट्राचे समाज सुधारक हे फार इम्पॉर्टंट आहे. याच्यावर जवळपास 70-80% क्वेश्चन येतात आणि जी काही आपण इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन घेतलेली आहे तर तिच्यावरच प्रश्न विचारले जाणार आहे. तर ही PDF व्यवस्थितपणे डाउनलोड करून वाचून घ्या आणि पाठ करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचं आन्सर दिलं जाणार आहे. तर पंचायत राज, पॉलिटी, त्याच्यानंतर सामाजिक सुधारणा, ज्योग्राफी यांचं रिव्हिजन लेक्चर झालेलं आहे, परंतु इतिहासाचं बाकी आहे, तर ते पण तुमच्यासमोर लवकरच येणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.